आता आपण कुठे चाललो? डॉक्टरकडे ना? कुठे आहे तुझं हॉस्पिटल? ते पुढे आहे. आणि कोणत्या हॉस्पिटलला येते? पोद्दार ना? वर्लीला आहे ना? कुठे तुझं हॉस्पिटल? इथे हॉस्पिटल माझं हॉस्पिटल नाही, मी आली आहे तिथे. हे का पिते? हे मम्मीसाठी आणि माझ्यासाठी नारळ पाणी आणलं होतं. लाईन लावून झाली. हा वर्लीचा पोद्दार हॉस्पिटल आहे ना? सर्व आयुर्वेदिक ट्रीटमेंट होते. आता मम्मीची ट्रीटमेंट काय काय होते ते तुम्हाला सांगतो. इकडे सर्व दिलं आहे ना, हे सर्व फॉर्म घेऊन. आणि औषधं पण असे दिले 2 काहीतरी तुला. आणि परत 3 दिवसांनी बोलवलं आहे मम्मीला, आहे ना? आणि इथे आमचे बोलतात ना डॉक्टर पण एक सबस्क्रायबर होते, त्यांनी पण आम्हाला बोलवलं आहे ना असं 3 दिवसांनी. आणि चेकिंगसाठी असं वेगळं आहे ना. आणि किती माणसं भेटली तुला ओळखीच्या इकडे? म्हणजे भरपूर माणसं भेटली. आहे का बरं? डॉक्टरांनी कसं ओळखलं मला माहिती आहे का? पास लावलेला ना असा. त्यांनी कशावरून ओळखलं सांग? तू सांग कशावरून ओळखलं? चष्म्यावरून नाही, टिक्क्यावरून. टिक्क्यावरून ओळखलं? अरे वा. नंतर टिक्का लावलाय ना तुम्ही, त्याच्यावरून मी ओळखलं. खायला का आणलंय तू? हे नारळ पाणी आणलाय, ते मलाई आणले, उपमा आणलाय. एवढं सर्व आम्ही रेडी झालो होतो की ॲडमिट करतील, पण 3 दिवसांनी बोलवलं ना आम्हाला. म्हणजे आता कसं आम्हाला माहिती नाही ना, पहिलीच टाइम आहे ना. आम्ही वेगळ्या ह्याच्यात गेलो, टेस्ट पेपर काढून ऑपरेशन थिएटरमध्ये. आणि जायचं होतं आपल्याला पंचकर्मामध्ये. आणि समजा तुम्हाला असं मानेचं मणक्याचं कसला पण त्रास असेल ना, तर तुम्ही पंचकर्माचंच काढा. आम्ही पण करून बघू. आता मम्मीला जेव्हा करेल ना तेव्हा सर्व इन्फॉर्मेशन मी तुम्हाला शेअर करेल. सर्वांनी माहिती दिली की पंचकर्मामध्ये चांगलं होतं. आता ते सर्व झाल्यानंतर कसं होईल, इकडे कशी ट्रीटमेंट करतात आम्ही तुम्हाला त्याचा अपडेट देऊच आहे ना. आता परत 3-4 दिवसांनी आम्ही इकडे येऊ, है ना? आणि मी आजारी पडायच्या आधीपासूनच माझा हात पाय असं दुखतोय, पहिल्यापासून दुखतोय. पी देणार पाणी पी. आता मम्मी इकडे बसली आहे, तिकडे ते काय आहे अपघात विभाग आहे ना, कॅज्युअलिटी. आणि हा हॉस्पिटल आहे पूर्ण. आता इकडे आमची आजची ट्रीटमेंट झाली आहे, सर्व इकडे सर्व दिलं, रिसिप्ट काय काय दिलं आहे. मम्मीला औषधं पण दिली आहेत. आणि आता आपण खायला काय आणतो घरातून सांग? उपमा आणलाय, नारळ पाणी. आणि उपमा आणलाय आणि ते मलाई आणि नारळ पाणी ना. आणि आता घरी जायची पण आमची कार बुक झालेली आहे ना. येते 2 मिनिटात येते. 2 मिनिटात येते, तोपर्यंत उपमा खाऊन घेऊ. आता बघितलं हॉस्पिटल एकदम क्लीन होतं, सर्व्हिस एकदम चांगली होते, डॉक्टर एकदम प्रेमाने म्हणजे एकदम व्यवस्थित बोलतात ना. चांगले बोलतात एकदम. आता परवा येऊन ट्रीटमेंट होईल तेव्हा आपण बघूया ना. खा मला खा. व्यवस्थित बसली आहे. किती प्रार्थना केली हातात? किती झाली बघ? 1629. 1625. 1625 आहे का? ही गाडीत बसून अशी प्रार्थना करत राहते ना. अशी अगदी मतात रस्ते. चला आला आपल्या घरात, स्ट्रेट जाऊन थांबायचं आपल्याला. गाडीत बसली तेव्हा किती होती? गाडीत बसली तेव्हा 1400 होती. 200 गेले 200 गाडीत. बंद कर. बघा आता आम्ही घरी पोहोचलो. तुला असं दमायला झालं का आता? नाही, एवढं दमायला नाही झालं. नाही ना. नाही. बस बंद करायला लागतो लगेच. आमची दिलू मॅडम बसलेली असते इकडे. चटकन बाहेर जाते ना. आल्याला सतवायला नको, बाहेर पाटणा फिरायला नको. आता बघा आम्ही बाहेर जातो पण बाहेर काहीच खात नाही, सर्व घरचं घेऊन जातो. असं तुम्ही सुद्धा करायचं आहे ना. मास्क लावून आता जायचा. आता ट्रीटमेंटसाठी परत 3-4 दिवसांनी बोलवलं तेव्हा जाऊ आणि तुम्हाला पण दाखवू. तर आम्ही रेस्ट करतो आणि जेवून घेतो. आता इथे बघा आम्ही जेवलो, फ्रेश झालो. आता संध्याकाळची वेळे मम्मीला पण एकदम टापटीप ठेवलं आहे, कारण मग जरा फ्रेशनेस वाटतं ना. आणि त्यानंतर तुम्ही सांगितलं होतं की मम्मीची जरा अपडेट पण द्या आज, म्हणून मी तुम्हाला डॉक्टरांचं दाखवलं, अशी पण अपडेट दिली. आणि मम्मीची एक पार्टी रेसिपी पण आम्ही शूट केली होती, ज्याच्यात तू चिकन बनवलं होतं. मम्मी फटाफट चिकन जर मला घरी पाहिजे असेल तर आता तर मम्मीला मी सांगू नाही शकत, पण त्यावेळी मम्मीला मी सांगितलं की मला चिकन बनवून द्या आणि ती रेसिपी मी शूट केलेली आहे. तर ती रेसिपी आता तुम्ही बघा आणि मग आपला व्हिडिओ एंड. आता इकडे एक मम्मीला मी प्रश्न विचारतोय. आमच्या घरी ना 2 ऑप्शन होते आज. एक तर बिर्याणी बाहेरून आणून खायचं, जे 200 रुपये 3 प्लेट होते, किंवा 200 रुपयाचं चिकन आणून मम्मीला द्यायचं,
ते मम्मी रेसिपी म्हणजे चिकन बनवून आम्हाला खायला देणार. तर मला ना ते मम्मीचं चिकन बनवून त्याच्यामध्ये भात कालवून बिर्याणी प्रकारे खायला मला चांगलं वाटतं, कारण बाहेरची बिर्याणी कधी कधी सुकी वाटते आणि मन पण भरत नाही, कारण चिकनचे 2-3 फोडच असतात. इकडे 200 रुपयामध्ये कसं ऑलमोस्ट किलोमध्ये 800 ग्राम आपल्याला चिकन आलंय ते इकडे बघा. आणि कधी पण आमच्या घरी जेव्हा चिकन असं बनतं आणि फास्ट बनवायचं असेल तर मम्मी पहिला शिजत ठेवते त्याला. आधी पहिला एका बाजूला शिजवायला ठेवते आणि दुसरीकडे वाटप तयार करते. आणि हे शिजवायचं किती 15 ते 15 मिनिटं 15 मिनिटं लागतात. 15 मिनिटं लागतात. आता इथे वाटण तयार केलंय ना, त्याचं मी तुम्हाला सांगते, म्हणजे कच्चा वाटण, म्हणजे वाटलेला नव्हता मसाला. त्यात कांदा, खोबरं, लसूण आणि कोथिंबीर हे कच्चा मी सर्व वाटून घेतला आणि आता मी तेलामध्ये तो मसाला फ्राय करते. आता हा ऑलमोस्ट 1 किलो चिकन मी तुला आणून दिलेलं 200 रुपयाचं. तर ह्याला किती कांदे आणि काय काय किती वापरले? 4 सांगितले. 4 कांदे घ्यायचे, एवढा चांगला 1 वाटी खोबरं घ्यायचं आणि थोडी लसूण घ्यायची, 1 गड्डा लसूणचा घ्यायचा आणि थोडी कोथिंबीर घ्यायची. ओके. हा, हे मी कच्चं सगळं वाटून घेतलं आणि आता तेलामध्ये फ्राय करायचं. काजल आणि मलाच माहिती, काजल आपण बिर्याणी जेवढी आवडीने खाईल त्याच्यापेक्षा जास्त ह्याच्यात भात कालवून जास्त खाईल ना, आणि चिकन पण आपण मन भरून खातो. एवढा मन भरतं ना म्हणजे ते बिर्याणी पण विसरून जाईल असं. बरोबर ना, आणि खाल्ल्यासारखा पण वाटतो. आणि तेच डिफरन्स जर घरच्या बिर्याणीमध्ये असतं तर दोन्ही सेम झाले असते. बरोबर है ना. बाहेरची बिर्याणीला फोडे कमी आणि एवढी टेम्पटिंग होती ना, जरा बाहेर जायचंय ना म्हणून तसं आम्ही करत होतो. पण म्हटलं जाऊ दे, पहिलं आपलं घरातच बनवलेलं बरा. हा, म्हणून तुम्हाला पण दाखवलं की घरच्या घरी जर फटाफट कशी मम्मी बनवते, है ना. आता ह्यानंतर काय प्रोसेस आहे? आता हे मसाला आपला झाला ना तयार, फ्राय झाला की चिकन त्याच्यामध्ये टाकायचं. तरी मसाल्याला किती वेळ लागतो फ्राय व्हायला? असं तरी 5-6 मिनिटं लागतात. ओके. जसं मसाला कसा चरचरतो ना, आता बघ आवाज येतो, मगाशी आवाज येत नाही होता. बरोबर आहे. म्हणजे तो आता फ्राय होत आलाय, तेलामध्ये पाणी आटत जातो. ओके. आता इथे बघा मसाला चांगला फ्राय होत आला ना, ते खाली चिकटत जातो कढईला. मग आपण थोडा त्याच्यात पाणी टाकायचा. ओके. दिलूची फ्रेंड आलेली आहे इकडे. आता इथे चिकन आपला शिजलाय बघा. आता तो चिकन ना याच्यामध्ये टाकायचा कढईमध्ये. ओके. म्हणजे आमच्या घरी मला तर अशा पद्धतीचं चिकन पटापट आवडतो. असे तर मम्मी सर्व चांगले बनवते, पण असं आपण काजल 2-3 वेळा खाल्लेला आहे ना, मस्त एकदम. भात पण एकदम जास्त खाल्लेला आहे याच्याबरोबर. होतो. हा, म्हणजे आम्ही भातावरती काहीच बनवत नाही, हेच घेऊन आम्ही भातावरती घेऊन खातो काजल, आहे ना. आता सर्व चिकन त्याच्यावरती टाकायचं आणि पाणी पण टाकायचं ना त्याच्यात सर्व. ओके. इथे खात आहे आणि 2 पिल्लू अजून आलेले आहेत. आता मी इथे लाल मसाला टाकलाय आणि आता त्याच्यामध्ये गरम मसाला टाकायचा की झालं आपलं चिकन. आणि मीठ? आता मीठ टाकायचं. मीठ टाकतोच ना. म्हणजे एवढं पण काय खास, म्हणजे एवढी पण वेगळं नसतं, पण ते नाही, त्याच्यामध्ये खडा मसाला पण नसतो. पण टायमिंग मॅटर करते रेसिपी बनवताना. टाइम लागतो. आता इथे सर्व मसाले आपले टाकून झालेले आहे. एक साधा आणि सिंपल, फक्त तुम्ही खाऊन दाखवायचा कसा झाला ते. ओके. आता 2-3 मिनिटासाठी बारीक गॅस करून आहे ना झाकण मारते. ओके. तर मम्मीने बनवलेली चिकन रेसिपी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. ती खूप अगोदर बनवली होती, पण रिव्ह्यू मी तुमच्याकडून आता घेतोय. कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि असे ब्लॉग्स तरी तुम्हाला चालते तर आम्हाला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे ज्याच्यात आम्ही अपडेट पण देतो आहे. आणि जर तुम्हाला रेसिपी बघायची असेल मम्मीचे ते पण आम्ही तुम्हाला दाखवू. मम्मी रिकवर होते, पण कधी कधी मम्मी झटके देते. कधी कधी चांगले होते तर कधी कधी एकदम लो फील करते. सकाळपासून चांगली झोपलेली होती, तर एनर्जी येते, एनर्जी जाते. तर सध्या असंच मम्मीचं कंडिशन होते आहे. म्हणून मी तुम्हाला एक सांगतो की आमचं बघून तुम्ही एक एक्झाम्पल घ्या आणि तुम्ही स्वतःच्या हेल्थची काळजी घ्या. बाकी काहीच करू नका. व्हिडिओला लाईक नाही केलं तरी चालेल, तुम्ही स्वतःच्या हेल्थची काळजी घ्या प्लीज, कारण खूप हे होतं, वाट लागते इकडे. आणि हेल्थची काळजी घ्या, चांगला खा आणि स्माइल करा. काहीतरी जोकसारखं बघा, काहीतरी म्हणजे म्युझिक ऐका, है ना, डान्स करा, काहीतरी करा, पण आपले स्वतःला हेल्थ, लग्नाचे व्हिडिओ बघा, हा तर काही करा, पण स्वतःला जरा खुश ठेवा बस, बाकी काहीच नाही. आणि स्वतः हॅप्पी राहा आणि दुसऱ्याला पण हॅप्पी ठेवा. बाय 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 बाय.